रोखठोक, बिनधास्त, बेधडक या शब्दांचं दुसरं नाव म्हणजे सच्चिदानंद उर्फ संजू परब. तरुण, तडफदार, लोकांच्या प्रश्नांची जाण आणि तळमळ असलेला झुंजार नेता. संजू परब नावाच्या या झंझावातानं अल्पावधीतच राजकारणात आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. शाखा प्रमुख, युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष, काँग्रेस स्वाभिमानचे तालुकाध्यक्ष, जिल्हा चिटणीस ते नगराध्यक्ष असा त्यांचा राजकीय प्रवास थक्क करणार आहे. त्यांचा रोखठोक, फायर ब्रँड अंदाज ही त्यांची खासियत आहे. त्यांच्यावर सोपवलेली प्रत्येक जबाबदारी तेवढ्याच ताकदीनं त्यांनी यशस्वीपणे निभावली. सर्व जबाबदाऱ्या पार पाडताना त्यांना समाजकार्याचा पिंड स्वस्त बसू देत नव्हता. जिथं अन्याय दिसेल तिथं संजू परब उभे राहत होते. अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून दिल्याशिवाय ते स्वस्त बसलेच नाहीत. या कारणामुळे संजू परब हे नाव सावंतवाडीत प्रत्येक घराघरात पोहोचलंय. संजू परब यांच्या कॉलेज जीवनातच नेतृत्व गुणाची चमक दिसून आली. 1999 मध्ये ते शिवसेना शाखा प्रमुख म्हणून कार्यरत होते. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या संपर्कात आल्यानंतर त्यांनी काँग्रेसचा हात पकडला. 2008 मध्ये त्यांच्यावर राष्ट्रीय युवक काँग्रेस तालुका उपाध्यक्ष पदाची धुरा सोपवण्यात आली. त्यानंतर युवक काँग्रेसचे ते तालुकाध्यक्ष झाले. यावेळीच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार निलेश राणे यांना विजयी करून खासदार म्हणून दिल्लीला पाठवण्यात संजू परब यांनी मोलाचा वाटा उचललाय. याचवेळी निलेश राणे यांच्या हृदयात त्यांनी स्थान निर्माण केलं. यानंतर युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा सरचिटणीसपदी त्यांनी काम पाहिलं. 2014 मध्ये सावंतवाडीच्या तालुकाध्यक्षपदी ते विराजमान झाले. यावेळी विरोधकांना अंगावर घेत तालुका पिंजून काढला. गावोगावी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांना एकत्र करण्यास सुरुवात केली. जनतेसाठी आक्रमक पवित्रा घेत आंदोलनं केली. प्रसंगी अंगावर केसेस घेतल्या. शहरात आमदार दीपक केसरकर यांचं वर्चस्व असताना सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीत 17-0 असं चित्र होतं. अशावेळी संजू परब यांनी सर्वाधिक 8 नगरसेवक निवडून आणले. तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर यांना त्यांच्याच होम पेजवर दिलेला हा पहिला धक्का ठरला. त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकात याची पुनरावृत्ती झाली. जिल्हा परिषदेच्या 9 पैकी 5 तर पंचायत समितीच्या 18 पैकी 11 जागा काँग्रेसच्या निवडून आल्या. यात संजू परब यांचा सिंहाचा वाटा होता. त्यानंतर झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत 80% ग्रामपंचायती निवडून आल्या. राणे काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर स्वाभिमानमध्ये राणे कुटुंबाची त्यांनी साथ दिली. यातच संजू परब यांच्या वाढदिवसाला तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर हे केंद्रीय मंत्री अरविंद सावंत यांना घेऊन हजर झाले. यानंतर सिंधुदुर्गातील राजकारणात एकच खळबळ उडाली होती. मात्र कोणत्याही आमिषांना बळी न पडता ते एकनिष्ठ राहिले. 2019 मध्ये राणे भाजपवासी झाले. राणेंच्या भाजप प्रवेशानंतर तालुका भाजपमय करण्याचा निर्धार त्यांनी केला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पक्षानं दिलेली जबाबदारी पार पाडली. माजी नगराध्यक्ष सच्चिदानंद उर्फ संजू परब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा सावंतवाडीचे माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि भाजपा कार्यकर्ते. भाजप प्रवक्ते माजी नगराध्यक्ष सच्चिदानंद उर्फ संजू परब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भरत उर्फ बंटी राजपुरोहित, भाजपा युवा मोर्चा चिटणीस, सिंधुदुर्ग. भाजप जिल्हा प्रवक्ते तथा माजी नगराध्यक्ष संजू परब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदेश टेमकर, भाजप युवक शहर मंडल अध्यक्ष, सावंतवाडी. त्यानंतर बांदा ग्रामपंचायत सरपंच पदाच्या पोटनिवडणुकीत भाजपचा उमेदवार निवडून आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. यातच सावंतवाडी नगराध्यक्ष पदाची पोटनिवडणूक लागली. माजी राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणेंच्या पाठिंब्यानं लढवय्या संजू परब यांनी ही लढाई लढली. नुसती लढलीच नाही तर विरोधकांना धूळ चारत जिंकले. संजूच किंग आहे हे दाखवून दिलं. इतिहासात पहिल्यांदाच सावंतवाडीच्या नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकला. नगराध्यक्ष पदाचा पदभार त्यांनी स्वीकारला. त्यांच्याकडे फक्त 720 दिवसांचा कालावधी होता. त्यात 1.5 वर्ष कोरोनासारखं मोठं संकट जगावर आलं. अशा वेळी देखील विकासाचा झंझावात त्यांनी थांबू दिला नाही. शहराचा विकास हेच उद्दिष्ट समोर ठेवत त्यांनी दिवस रात्र मेहनत घेतली.
प्रशासकीय कामकाजाचा अनुभव नसताना देखील त्यांनी प्रशासन नुसतं चालवलं नाही तर पळवलं. एक यशस्वी उद्योजक, समाजसेवक असणाऱ्या संजू परब यांनी नगराध्यक्ष म्हणून दिलेल्या वचनाची पूर्ती केली. त्यांनी घेतलेले धडाकेबाज निर्णय, कोरोना काळात जीवाची पर्वा न करता योद्ध्यासारखे मैदानात उतरलेले संजू परब कायमच सावंतवाडीकरांच्या आठवणीत राहतील. शहरात काम करत असताना संजू परब यांनी गावाशी असलेली नाळही कायम ठेवली. गाव दौरा करत त्यांनी गावातील लोकांच्या समस्याही जाणून घेतल्या. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जपणारा नेता अशी त्यांची ओळख आहे. कितीही विरोध झाला तरी बेहत्तर, जे योग्य आहे ते मी करणारच या भूमिकेवर ते ठाम आहेत. याच रोखठोक बेधडक अंदाजामुळे त्यांची भाजप जिल्हा प्रवक्तेपदी नियुक्ती झाली. या पदाला न्याय देत त्यांनी विरोधकांना अक्षरशः अंगावर घेतलाय. आपला रोखठोक फायर ब्रँड अंदाज त्यांनी दाखवून देत विरोधकांना घाम फोडला. आतापर्यंतच्या या प्रवासात त्यांच्या कुटुंबियांची समर्थ साथ लाभली. आई वडिलांचे संस्कार आणि समाजासाठी त्यांनी केलेलं काम संजू परब पुढे घेऊन जात आहे. आगामी नगर परिषदेत केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भाजपची एकहाती सत्ता बसवण्यासोबत भाजपचा नगराध्यक्ष पुन्हा एकदा जिंकून आणण्याचा त्यांचा निर्धार आहे. त्यांच्या कामाचा धडाका, विकासात्मक दृष्टी, निर्णय क्षमता आणि राजकीय मुत्सद्दीपणा यामुळे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. आमदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याची त्यांची देखील इच्छा असून आपल्या लाडक्या संजूला आमदार म्हणून पाहण्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांचं स्वप्न आहे. भाजपच्या या रोखठोक धडाकेबाज नेत्यास वाढदिवसाच्या टीम कोकण सात लाईव्ह कडून लक्ष शुभेच्छा.